मालवण येथे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. गेले 8 महिन्यापूर्वी लावलेला पुतळा अचानक कोसळला आणि मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला हवा आले आणि ती कोसळला. आपल्याला माहिती असेल की 1917 साली शाहूजी महाराजांनी पुण्याला पुतळा जो उभारला आहे तो आज जसा ते तसा आहे. अनेक ठिकाणी पुतले आहेत, ते कुठल्याही प्रकारचं त्याला काही झालं नाही. पण मुख्यमंत्र्यांचे खास कॉन्ट्रॅक्टर, आता एक योजना आली, माझी बहीण माझा भाऊ तसा माझा कॉन्ट्रॅक्टर, मुख्यमंत्र्यांचा सहकारी कॉन्ट्रॅक्टर, याला या पुतळ्याचं काम दिलं. त्या पुतळ्याबद्दल त्याला किती माहिती आहे काय माहिती नाही, पण आपला सहकारी आहे, आपला सहकारी या नात्याने त्याला कॉन्ट्रॅक्टर म्हणजे द्यायचं. आणि असं महाराजांचं, आज महाराष्ट्राच्या मध्ये शिवाजी महाराज हे दैवत आहेत, या दैवतांचं अशा तऱ्हेने प्रकारे हे होतो त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या तर्फे आज इथं जमलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये भ्रष्टाचार आणि ऐश्वर्यावर अत्याचार वाढत गेला तर आम्ही या नवी मुंबईमध्ये जन आंदोलन करू. काय सांगाल आज आंदोलन करायला? मालवण येथे राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदल दिनाच्या दिवशी म्हणजे 8 महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे अनावरण झालं होतं, तो पुतळा 8 महिन्यात कोसळला. आपल्या महाराष्ट्रामध्ये 100-100 150-150 300-300 वर्षाचे पुतळे आहेत, परंतु अपवित्र हात लागल्याने तो पुतळा, अनावरण केलेला पुतळा कोसळला असं जनसामान्यांचं मत आहे. परंतु ह्या सरकारची जी आता जी भ्रष्टाचाराची जी नीती आहे ती दिवसेदिवस आपल्या समोर येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बसवताना सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचार करणारी ही अवलाद आहे. ह्या अवलादीला आपल्याला आता थांबवलं पाहिजे, ठेचलं पाहिजे अशी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आपण सर्वांनी छत्रपती यासाठी एकत्र येऊन आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रातले मावळे आहोत हे सिद्ध करण्यासाठी या मिंद सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करणं हेच आपला उद्देश असला पाहिजे, हीच माझी भावना आहे. धन्यवाद. मालवण के राजकोट में छत्रपती शिवाजी महाराज का पुतला नरेंद्र मोदी के हाथ से अनावरण हुआ था और वो पुतला बनाया भी बीजेपी सरकार ने था. दुर्देव है, बहुत बेकार घटना हुई है कि शिवाजी महाराज का पुतला गिर गया. जब किसी अशुभ आदमी के हाथ से कोई चीज स्थापित होती है तो वो कभी सक्सेसफुल नहीं होती है. इतिहास देखो आप, पंडित जवाहरलाल नेहरू जी ने 1957 में पुतला खड़ा किया था, आज उस पुतले को करीब करीब 67 ईयर्स हो गया है, वैसे के वैसा है. महाराष्ट्र में हर गली में हर चौक पे शिवाजी महाराज का नाम दिया जाता है, क्योंकि शिवाजी बोले तो हिंदी स्वराज्य, हिंदी बोले तो शिवाजी, शिवाजी महाराज बोले तो भारत, भारत शिवाजी महाराज एक सम्मान से नाम लिया जाता है. और इसका निषेध करने के लिए आज महाविकास आघाड़ी तरफ से तीनों पार्टी के अध्यक्षों के नेतृत्व में यह आंदोलन किया है. दूसरा मैं आपको बताना चाहता हूँ, मीडिया के माध्यम से आप देखिए नरेंद्र मोदी के कैसा पनौती है. उसका सप्तऋषि की मूर्तियां बिठाई थी उज्जैन के अंदर, जहां जिसके अंदर बहुत हिंदू लोगों की आस्था है. 7 में से 6 मूर्ति उड़ गई. उसके बाद पार्लियामेंट बनाई, उसमें पानी गलता है. इन लोगों ने राम मंदिर बनाया, उसे पानी गलता है. राम मंदिर पूजा होनी चाहिए, जरूर होनी चाहिए. मगर जब कोई आदमी जो जिसके मन में पाप छल कपट हो तो उसको देवी देवता कभी स्वीकार नहीं करते हैं. इसलिए ये पुतला महाविकास आघाड़ी सरकार आएगी, बहुत अच्छा, उससे बढ़िया पुतला उभारने का आश्वासन मौर्य साहब ने, पाटिल साहब ने, सबने अभी द्वारकानाथ मौर्य साहब ने सबने दिया अभी. और आज तातड़ी की मीटिंग भी हमारे नेताओं ने ली है. अभी ये जो हुआ है इसका निषेध करने के लिए हम रुकने वाले नहीं है. गली गली जाके जागृति लेके आएंगे कि बेईमान भ्रष्ट सरकार जाना चाहिए. धन्यवाद.